नमस्कार, मी प्रफुल्लता. माझ्या चॅनलचं नाव आहे मुंबई फास्ट लेडी स्पेशल. गेल्या भागात आपण वसंताचा वैभव अनुभवलो. आता आपल्याला ना कसली तरी चाहूल लागते. कसली बरं चाहूल लागते? एके दिवशी अचानक थंड वाऱ्याची झुळूक येते. आपण अगदी पुलकित होतो. मातीचा सुगंध असं म्हणतात दरवळू लागतो आणि आपल्याला त्याची चाहूल लागते. आपण स्वतःशीच हसतो, येतोय येतोय, पण अजून दिसत नाही कुठे. एवढ्या दूरहून प्रवास करून येणार आहे, वेळ तर लागणारच. आपणच आपली समजूत घालतो आणि डोळ्यात आस आणून त्याची वाट पाहत राहतो. सारं चराचरच संकेतांतून बोलू लागतं. कसं ते आता आपण पाहूया. कविता आहे दूर तुझ्या येण्याने. दूर तुझ्या येण्याने ही धराही गंधित झाली, माय कुशीतली बी घेऊनी कोवळीक अंकुरले. दूर तुझ्या येण्याने ही धराही गंधित झाली, माय कुशीतली बी घेऊनी कोवळीक अंकुरले. लता वृक्षांची सळसळ ही नवी पालविल्याली. लता वृक्षांची सळसळ ही नवी पालविल्याली, ही आर्त कुसुमवेली भासाने पुलकित झाली. ही आर्त कुसुमवेली भासाने पुलकित झाली. दूर तुझ्या येण्याने ही धराही गंधित झाली. खगांची मंजुळ बोली परस्परा साद घाली. खगांची मंजुळ बोली परस्परा साद घाली. वाऱ्याची खुशाल स्वारी तुला शोधित स्वैर निघाली. वाऱ्याची खुशाल स्वारी तुला शोधित स्वैर निघाली. सर्वत्र आशा पालवली बघत असे तुझी वाटुली. सर्वत्र आशा पालवली बघत असे तुझी वाटुली. दूर तुझ्या येण्याने ही धराही गंधित झाली. ही धराही गंधित झाली. आता आपल्याला आस लागते वर्षेची. ग्रीष्माच्या तलखीने हैराण झालेले जीव आता आभाळाकडे डोळे लावून बसतात. कधी एकदा पाऊस पडतो आणि जीवाची ही तगमग थांबते असं होऊन जातं त्याला. आणि मग प्रत्येक जण त्या पावसाची विनवणी करताना म्हणतो, ये रे माझ्या राजा, आता अधिक ताणू नकोस. जरा आमच्या जीवाला पण थंडावा दे की. आपल्याही न कळत आपण त्या निसर्गाशी किती बांधलेले असतो, किती अवलंबून असतो त्याच्यावर आणि किती एकरूप झालेलो असतो आपण त्याच्याशी. तर कविता घेते, ये रे राजा. वाट पाहुनी लोक शिणले दिसा माझी ऊन वाढले. वाट पाहुनी लोक शिणले दिसा माझी ऊन वाढले. पशु पक्षी दडून बैसले पाण्या वाचून कंठही सुकले. सहस्त्रधारी ऊन सोसले माणसाचे जिणे साचले. जिणे साचले म्हणजे माणसं पाऊस, उन्हाचा तडाखा आणि पावसाचं येणं यामध्ये जी काय घुसमट असते निसर्गाची, ती माणसात पण उतरते. मी आधी सांगितलं त्याप्रमाणे जे निसर्गात आहे तेच आपल्यात आहे. जी त्याची अवस्था आहे तीच आपलीही होते. त्यामुळे हे जे आहे ना, हा जो मधला पिरियड आहे ते आहे ते की ते जीर्ण साचून राहतं या दिवसात. कारण काहीच करावं असं वाटत नाही. म्हणजे पाऊस पडला की मग माणसाला उत्साह येतो. तोपर्यंत असा अस्वस्थच राहतो. सहस्त्रधारी ऊन सोसले माणसाचे जिणे साचले. पदरी घेरे चुकले माकले तुझ्या वाचुनी जीव हे थकले. माणूस इतका शरण येतोय की आता जे चुकलं माकलं असेल आमचं काही तर पदरात घे रे, पण तू पड रे बाबा. पदरी घेरे चुकले माकले तुझ्या वाचुनी जीव हे थकले. उतले मातले परी सावरले सगळे गर्व लोप पावले. कबूल करतो तो. माणसाने कितीही गर्व केला, निसर्गापुढे त्याचं काही चालत नाही. थेंबा थेंबाला आतुर झाले त्यांना तुझे पिसे लागले. पिसे लागले म्हणजे वेड लागलं. मस्तीत जरा थोडे बहकले उशिरा जरी मोल उमगले. मोठेपण तुलाच वाहिले ये रे राजा आम्ही धाकले. ये रे राजा आम्ही धाकले. आता साऱ्या जगाचा पोशिंदा जो शेतकरी, तो आवाहन करतोय वळीवाला. जोपर्यंत वळीव येत नाही तोपर्यंत त्याच्या डोळ्याला डोळा लागत नाही.
तो बापडा आभाळाकडे डोळे लावून अंगणात पहुडलेला असतो आणि त्याचा आर्जव करीत असतो. आणि एकदा का वळीव आला की तो आनंदाने नाचू लागतो आणि गाऊही लागतो. बघूया काय म्हणतोय आपला शेतकरी राजा. वळीव. रे वळीव वळीव जाऊन समध्यांना कळीव, मेघ राजा येतूया संग वाजंत्री घेऊन. रे वळीव वळीव जा समध्यांना कळीव, मेघ राजा येतूया वाजंत्री घेऊन. नांग रहाटी करून वरती टक लावून, शेतकरी बसला बापा तुझी वाट पाहून. धरती माय माझी रे उरी फुटून राहिली, पाखरांची मांदियाळी कशी चिडी चूप झाली. धरती माय माझी रे उरी फुटून राहिली. पाण्या वाचून जमीन कोरडी होते आणि मग तिची अशी माती अशी फुटून बाहेर पडत राहते. धरती ऍक्च्युली ढेकळं असतात ती मातीची, ती फुटत राहतात उन्हाच्या तडाख्याने. म्हणून ते आहे की धरती माय माझी रे उरी फुटून राहिली, पाखरांची मांदियाळी चिडी चूप झाली. एकला कोकिळ बोलतो, एकला कोकिळ बोलतो, कुहू कुहू साधावतो, तुझ्या येण्याआधी बापा त्याला कंठ फुटतो. हा अनुभव तर तुम्ही घेतलाच असेल. तुझ्या येण्याने आता लेकर बाळ सुखावली, तुझ्या येण्याने आता लेकर बाळ सुखावली, नाच नाचून दमली माय कृषीत विसावली. साऱ्या जनांची तगमग तूही शांतावली, साऱ्या जनांची तगमग तूही शांतावली. बाय बापड्यांनी आता बघ उभारी धरली, बाय बापड्यांनी आता बघ उभारी धरली. तुझ्या स्वागताची सारी तयारी सुरू झाली, तुझ्या स्वागताची सारी तयारी सुरू झाली. शंकराच्या नंदी पुढं बघ ज्योत जागवली. ये रे माझ्या राजा करी पुन्हा श्री गणेशा, ये रे माझ्या राजा करी पुन्हा श्री गणेशा. येऊ दे मातीच्या कुशीला नव्या अंकुराची आशा, येऊ दे मातीच्या कुशीला नव्या अंकुराची आशा. आणि मग पाऊस सुरू होतो. कसा? थुई थुई. पाऊस सुरू होतो थुई थुई. थुई थुई नाचतच आला अगदी थेट शैशवात असल्यासारखा. थुई थुई नाचतच आला अगदी थेट शैशवात असल्यासारखा. आता तुझी बाळलेणी काढून ठेवली आहे, त्यांचं काय करू? आता तुझी बाळलेणी काढून ठेवली आहे, त्यांचं काय करू? इतकं तरसवलंस, इतकं तरसवलंस की विसरूनच गेले तू तर सर्व संहारक शिवाचं रूप आदिनाथ. नाचत बागडत तू असाच यायचास, नाचत बागडत उधळत स्वतःच्याच मस्तीत धुंद. तुझं बाळरूप असूच शकत नाही, तुझं बाळरूप असूच शकत नाही. आता पावसाला खऱ्या अर्थाने सुरुवात होते. कसा येतो पाऊस? अगदी वाजत गाजत सगळ्यांना वर्दी देत येतोय. येतोय मी अशी वर्दी देत येतोय. कवितेचं नाव आहे ओंकार. मेघ आले दाटुनी अंबर अवघे श्यामवर्णी, मेघ आले दाटुनी अंबर अवघे श्यामवर्णी. डमडम डमरू वाजला घनी वीज आली कडाडून. मेघ आले दाटुनी अंबर अवघे श्यामवर्णी. डमडम डमरू वाजला घनी वीज आली कडाडून. वाऱ्यालाही आले उधाण, वाऱ्यालाही आले उधाण. झाला मदमस्त वांड, वाऱ्यालाही आले उधाण. झाला मदमस्त वांड. वावटळी उठवीत गेला नुसते उठले एकच तुफान. तो मेघ बरसू लागले, तो मेघ बरसू लागले. छेडल्या सतारीतून सूर जसे ओघळले. तो मेघ बरसू लागले, छेडल्या सतारीतून सूर जसे ओघळले. मनी कारंजे उसळले. अवघी धरती रोमांचली, अवघी धरती रोमांचली.
तालावर त्या नाचू लागली. उन्मत्त त्या मृदगंधाची आतुर माझ्या मध्ये निमाली. अवघी धरती रोमांचली, तालावर त्या नाचू लागली. उन्मत्त त्या मृदगंधाची आतुर माझ्या मध्ये निमाली. बाहेर रिमझिम मनी झिमझिम, बाहेर रिमझिम मनी झिमझिम, साधली लय एकच ताल, साधली लय एकच ताल, शिवा माझा नाचतोय आज. मग राहिले न कैचे पाच, मग राहिले न कैचे पाश, मीच माती मीच आकाश. अवघे विश्व पुंडरीकाक्ष, अवघे विश्व पुंडरीकाक्ष, साक्षात साकारला तो ओंकार. मग राहिले न कैचे पाश, मीच माती मीच आकाश. अवघे विश्व पुंडरीकाक्ष, साक्षात साकारला तो ओंकार, साक्षात साकारला तो ओंकार. आता पावसाळा सुरू झाल्यावर हळूहळू त्याचा जोर वाढू लागतो. कसा? कवितेचं नाव आहे दैन्य रे सरलं. त्याच्या वाचून जी सगळी कामं अडली होती ती आता सुरू झाली. शेतीची सगळी कामं सुरू झाली आणि आता तो जोरात पडायला लागला. दैन्य रे सरलं. घेर घेरल नभो मंडळ, घेर घेरल नभो मंडळ, सरसर आलं आभाळ. घेर घेरल नभो मंडळ, सरसर आलं आभाळ. हिरे मोतीर गळलं, अंगांगाचं खळ झालं. हिरे मोतीरे गळलं, अंगांगाचं खळ झालं. देवा कसं तुझं देणं, सारं दैन्य रे सरलं, सारं दैन्य रे सरलं. थँक्यू.